नमस्कार. मी माजी सभापती गजानन गोरे. आत्ताच 23 तारखेला जे लोकसभेचा निकाल लागले त्या निकालामध्ये कपिल मोरेश्वर पाटील हे विजय झाले. खरोखरच ह्या लोक भिवंडी लोकसभेमध्ये ज्या शिवसैनिकांनी चांगल्या रीतीने काम केलं, तसंच शहापूरच्या पूर्ण संपूर्ण शिवसैनिक बांधवांनी काम केलं आणि जवळजवळ 14 ते 15 हजार मतं ह्या विधानसभेमध्ये शहापूर विधानसभेमध्ये मिळाले, त्यानुसार कपिल पाटील साहेब हे खरोखरच चांगले व्यक्ती, कामसूर व्यक्ती म्हणून लोकाई जनतेनी त्यांना पाठवलं. मी सर्व शहापूरच्या जनतेचे आणि भिवंडी लोकसभेच्या जनतेचे सर्वांचा आभार मानतो आणि तसेच कपिल पाटील यांना शुभेच्छा देतो का खरं पुढची वाटचाल त्यांची चांगली हो. आणि ह्या जे आता ह्या पूर्ण देशामध्ये जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर ते खरोखरच जनतेने विश्वास टाकलं, खरोखर अतिशय चांगलं काम त्यांचं होतं म्हणून डबल त्यांना चान्स दिलं, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या विधानसभेचे जसं लोकसभेला शिवसैनिकांनी काम केलं, तसंच आता ही 4-5 महिन्यात विधानसभा येणार, त्या करताना शिवसैनिकांनी चांगलं काम करावा आणि वित्तीचा धर्म सर्वही पालावा ह्या दृष्टिकोनानं आणि विधानसभेवर पुन्हा आपल्या ह्या शहापूर तालुक्याचा आमदार जावा असे सर्वांनी एकत्र काम करून आजच्या ह्या भिवंडी लोकसभेच्या सर्व जनतेला शिवसैनिकाने अतिशय चांगलं काम केलं म्हणून आज मागच्या टायमाला थोड्याच वेळ पहिले का विती होईल का नाही होणार, परंतु आदरणीय आमचे उद्धव ठाकरे साहेब याही विती घडून आणली. पंतप्रधान आणि तुमचे आमचे अमित शाह खरोखर विती झाल्यानंतर त्या ह्या मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये ज्या उमेदवारावर कपिल पाटलांच्यावर नाराज होते शिवसैनिक, ती शिवसैनिकांनी नाराजी दूर करण्यासाठी ज्या आदरणीय पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय जिल्हाप्रमुख प्रकाशजी पाटील साहेब, आदरणीय उपजिल्हाप्रमुख खाडे साहेब, आदरणीय भिडे साहेब, भांडे साहेब, जे जे शिवसैनिकांना त्यांना समजून दिलं का वितीचं धर्म विती दिली म्हणजे आपण ही सीट भाजपला गेली आपण म्हणून चांगलं काम करायचे आहेत, चांगलं काम करून ह्या वितीचा धर्म पाळायचे आहेत. आमचं शिवसैनिक हे वितीचा धर्म पाळून अतिशय चांगलं काम केलं आणि कपिल पाटील हे निवडून आले त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. ना पुढच्या वाटचाली त्यांना अनेक मनापासून शिवसैनिकाच्या तर्फे आणि मी माझ्या गोरे परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देऊन इथं थांबतो. जय जय महाराष्ट्र.